नमस्कार विद्यार्थ्यांनो, आपण 11वीचे कॉम्प्लेक्स नंबर हे चॅप्टर बघत आहोत. आतापर्यंत कॉम्प्लेक्स नंबर या चॅप्टरवरती आपण 6 व्हिडिओज अपलोड केलेले आहेत आणि आजचा व्हिडिओ हा म्हणजे 7वा व्हिडिओ हा कॉम्प्लेक्स नंबर हा चॅप्टरचा शेवटचा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, माझे हे शैक्षणिक चॅनल फक्त 11वी पुरताच मर्यादित नसून तुम्हाला 10वी, 12वी, डिप्लोमा, डिग्री, इंजिनिअरिंग मॅथमॅटिक्स तसेच कॉम्प्युटर सायन्सचे सब्जेक्ट्स जसे की कॉम्प्युटर फंडामेंटल, सी++, जावा, पायथॉन, शेल असे सर्व काही या चॅनलमध्ये शिकायला मिळणार आहे. तरी तुमच्या संपर्कातील 10वी, 11वी, 12वी, डिप्लोमा, इंजिनिअरिंग तसेच कॉम्प्युटर सायन्सच्या विद्यार्थ्यांकडे माझ्या युट्यूब चॅनलची लिंक शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना याचा फायदा होईल. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत राहतील आणि गरजू विद्यार्थ्यांसोबत युट्यूब चॅनल शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत ह्या एज्युकेशनल चॅनलची मदत पोहोचेल. चला तर बघूया आपण आजच्या व्हिडिओमध्ये म्हणजेच कॉम्प्लेक्स नंबरच्या शेवटच्या पार्टमध्ये काय बघणार आहोत. आजच्या व्हिडिओचे मेन दोन टॉपिक्स आहेत, डी मोवियस थेरम आणि क्यूब रूट्स ऑफ युनिटी. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत डी मोवियस थेरम आणि क्यूब रूट्स ऑफ युनिटी. मग डी मोवियस थेरम म्हणजे काय? हा एक सायंटिस्ट होता ज्याने ऍक्च्युली हा थेरम शोधला. ओके, सो व्हॉट एक्झॅक्टली दिस थेरम इज आपण ते बघूया आधी. लेट मी जस्ट मे बी ओपन द नोट वर्ड पॅड. ओके, नाव सी. सो डी मोवियस थेरम म्हणजे नेमकं काय? करेक्ट. आता आपल्याला माहिती आहे व्हॉट वी नो, आपल्याला हे माहिती आहे की z इज इक्वल टू एक्स प्लस आय. हा कोणता फॉर्म असतो? हा कार्टेशियन फॉर्म असतो. काय असतो हा फॉर्म? कार्टेशियन फॉर्म. z इज इक्वल टू r cos थीटा प्लस i sin थीटा. हा काय असतो? हा असतो पोलर फॉर्म. आणि z इज इक्वल टू r इंटू e रेस टू i थीटा. हा काय असतो? एक्सपोनेन्शियल फॉर्म. करेक्ट, आपण हे बघितलं आहे आतापर्यंत. ओके, नाव मग z रेस टू n कसा काढायचा? z रेस टू n कसा काढायचा हे सगळे जे बोलतो तो डी मोवियस थेरम बोलतो. डी मोवियस थेरम काय सांगतो? डी मोवियस थेरम सांगतो पोलर थेरम वरनं, पोलर वरनं. राईट. जर समजा सी, so rather than let's maybe take this, right? See, so let's say z raised to n. Z raised to n म्हणजेच काय? r cos theta plus i sin theta raised to n. करेक्ट. मग हेच आपण यालाच कसं लिहू शकतो? r e रेस टू i थीटा रेस टू n लिहू शकतो, बरोबर? कारण हा पोलर फॉर्म झाला, हा झाला एक्सपोनेन्शियल फॉर्म. मग आपल्याला घातांकांचे नियम म्हणजे इंडायसेसचे रूल्स त्याच्यानुसार आपल्याला काय म्हणतो? आर रेस टू एन आणि हा काय होईल? ई रेस टू एन थीटा, ई रेस टू आय एन थीटा. सो बघा, मग हा एक्सपोनेन्शियल फॉर्म आहे. जर एक्सपोनेन्शियल फॉर्म नुसार आपण याला लिहायचा प्रयत्न केला तर काय होईल? आर रेस टू एन असाच्या असा, आणि इथे काय येईल? कॉस ऑफ एन थीटा प्लस आय साइन ऑफ एन थीटा. करेक्ट, कारण जर इथे थीटा असेल तो इथे जातो. करेक्ट. आता इथे काय? एन थीटा आहे, मग इथे काय जाईल? एन थीटा. म्हणजे याचाच अर्थ काय झाला? ह्या दोन गोष्टींवर आपण काय म्हणू शकतो की आर कॉस थीटा रेस टू आय साइन थीटा रेस टू जर एन असेल एखादा कुठलाही हा पूर्ण याचा, ओके, तर हा काय होतो? बेसिकली आर रेस टू एन इंटू कॉस एन थीटा प्लस आय साइन एन थीटा. इट्स व्हेरी इझी. मग दोघींकडनं आर रेस टू एन गेला तर आपण थोडक्यात काय सांगू शकतो? कॉस थीटा प्लस आय साइन थीटा रेस टू जर एन असेल, हा जो रेस टू एन असेल, हा एन कुठे जातो? इथे जातो. कसं जातो? कॉस ऑफ एन थीटा प्लस आय साइन ऑफ एन थीटा. हा आहे डी मोवियस थेरम. लक्षात ठेवा, हा काय? डी मोवियस थेरम.
सो जो पण इथे पॉवर असतो हा पॉवर काय आत जातो. सो रिमेंबर डी मॉव्हेर्स थेरम हा मोस्टली कशावरती पोलर फॉर्म वरती आणि एक्सपोनेन्शियल फॉर्म वरती आहे. कार्टेशियन फॉर्म वरती हा जनरली तुम्हाला कार्टेशियन फॉर्म वरती अप्लाय करायचं असेल तर आधी त्याला पोलर फॉर्म मध्ये कन्वर्ट करा आणि मग अप्लाय करा. ओके, सो डी मोव्हेर्स थेरम इज ऑल अबाउट व्हॉट पोलर फॉर्म अँड एक्सपोनेन्शियल फॉर्म, मोस्टली पोलर फॉर्म. ओके, मग आपण डी मोव्हेर्स थेरम काय बघितला? डी मोव्हेर्स थेरम आपण बघितलाय की कॉस थीटा प्लस आय साइन थीटा रेस टू जर एन असेल तर काय होतो तो कॉस ऑफ एन थीटा प्लस आय साइन ऑफ एन थीटा. हे लक्षात ठेवा, हा झाला डी मोव्हेर्स थेरम. करेक्ट. नाव याच्यावरचे एक्झाम्पल्स काय, मग आपण याच्यावरचे एक्झाम्पल्स बघूया. ओके, लेट्स टेक एन एक्झाम्पल्स. सो फर्स्ट एक्झाम्पल आहे यूज डी मोव्हेर्स थेरम. डी मोव्हेर्स थेरम वापरून सिम्प्लिफाय द फॉलोइंग. याला आपल्याला सिम्प्लिफाय करायचं. सी, इट्स नॉट हार्ड. सिम्प्लिफाय करायचं म्हणजे खूप असं अवघड वगैरे असं काही नाही. करेक्ट. सो डी मोव्हेर्स थेरम लक्षात ठेवा, डी मोव्हेर्स थेरम आपल्याला वापरायचा आहे. मग आता इथे दिलंय काय आपल्याला बघा. सो लेट पेन सिलेक्ट करू. सो लेट झेड काय दिलाय आपल्याला कॉस 2 थीटा प्लस आय साइन 2 थीटा रेस टू काय 7 अपॉन कॉस 4 थीटा प्लस आय साइन थीटा 4 4 4 थीटा पण आहे. ओके, रेस टू काय 3. सी, इट्स व्हेरी इझी बाय डी मोव्हेर्स थेरम. करेक्ट. डी मोव्हेर्स थेरम काय सांगतो, जर रेस टू एन असेल तर तो इथे जातो. करेक्ट. सो दिस इम्प्लाइज दॅट झेड इज इक्वल टू काय होईल, दोघांना डी मोव्हेर्स थेरम वापरा आपण, न्यूमरेटरला पण आणि डिनॉमिनेटरला पण. आधी आपण न्यूमरेटरला वापरू. न्यूमरेटर वापरल्यावर काय होणार आहे, कॉस ऑफ सी कॉस ऑफ लेट मी जस्ट मेबी रब दिस आउट एन थीटा होतो. राईट. सो 7 इंटू 2 थीटा. कारण इथे जो पण असेल त्याला एन ने मल्टिप्लाय करायचं. आता इथे काय 2 थीटा आहे, 2 थीटाला कशाने मल्टिप्लाय करायचं 7 ने. 7 इंटू 2 थीटा प्लस आय साइन ऑफ 7 इंटू 2 थीटा. करेक्ट. हा झाला डी मोव्हेर्स थेरम आपण न्यूमरेटरला वापरला म्हणजे अंशाला वापरला. आता डिनॉमिनेटरला पण तेच वापरायचं. सो काय येईल तो कॉस ऑफ 3 इंटू 4 थीटा प्लस आय साइन ऑफ 3 इंटू 4 थीटा. दोघांना वापरला. मग हे जर पुढे सॉल्व्ह केलं तर काय होईल, कॉस ऑफ 14 थीटा 7 इंटू 2 14 प्लस आय साइन ऑफ 14 थीटा अपॉन हा काय आला कॉस ऑफ 12 थीटा प्लस हा काय आला साइन ऑफ 12 थीटा. करेक्ट. सी, आता तुम्हाला हा नॉर्मल पोलर फॉर्म मध्ये आला, पण याला सॉल्व्ह कसं करायचं. मग पोलर फॉर्म वरनं पुढे जर तुम्हाला सॉल्व्ह करायचं असेल तर जनरली काय करायचं, याला एक्सपोनेन्शियल फॉर्म मध्ये कन्वर्ट करायचं. एक्सपोनेन्शियल फॉर्म याचा काय येईल, ई रेस टू आय 14 थीटा. करेक्ट. आणि हा काय येईल ई रेस टू आय 12 थीटा. कारण आपल्याला हे माहिती आहे की कॉस थीटा प्लस आय साइन थीटा काय येतो ई रेस टू आय थीटा. मग इथे थीटा इथे थीटा तर इथे थीटा, इथे 14 तर इथे 14 थीटा, इथे 12 थीटा तर इथे पण काय 12 थीटा. मग यालाच तुम्ही कसं लिहू शकतात, ई रेस टू, आणि आपल्याला इंडायसेचे रूल्स माहित आहेत, ए रेस टू एम आणि ए रेस टू एन असेल तर ए रेस टू एम मायनस एन होतो. मग इथे काय येईल 14 थीटा मायनस आय 12 थीटा, म्हणजेच ई रेस टू 12 मधनं 14 मध्ये 12 घेतली किती उरले 2. सो ई रेस टू आय 2 थीटा. यालाच मग आपण कसं लिहू शकतो, कॉस ऑफ 2 थीटा प्लस आय साइन ऑफ 2 थीटा. डन. सी, दिस इज व्हॉट दे मीन की याला रिड्यूस करा सॉल्व्ह करू, म्हणजे सॉल्व्ह करू रिड्यूस. यस. सो रिड्यूस करून सॉल्व्ह करा. दॅट कुड बी द अनदर वे. सो झेड काय केलं आपण, झेड इज इक्वल टू जे आहे ते मानलं. करेक्ट. नंतर न्यूमरेटरला आपण डी मोव्हेर्स थेरम वापरला, डिनॉमिनेटरला डी मोव्हेर्स थेरम वापरला. नंतर न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर दोघंच्या दोघं आपण एक्सपोनेन्शियल फॉर्म मध्ये कन्वर्ट केले.
नंतर इंडायसेसचे रूल्स वापरले आणि इंडायसेसचे रूल्स वापरून आपण परत त्याला पोलर फॉर्म मध्ये कन्वर्ट केला. इझी. सो दॅट्स हाऊ इट इज गोइंग टू बी. हे अशा प्रकारचं एक्झाम्पल होतं. आता आपण पुढचं एक्झाम्पल घेऊया. राईट. सो द नेक्स्ट एक्झाम्पल इज गोइंग टू बी दिस. Cos of 7 pi by 13, I 7 pi by 13, 4, cos of 4 pi by 13 minus I 7, 4 pi by 13 raised to 6. Okay, this is a good example. Let's maybe try to solve it now. Correct. So let me select a pane first. Yeah. मग काय दिलं इथे? See, it's nothing is hard, right? De Moivres theorem आपल्याला फक्त वापरायचा आहे. So let z is equal to जे दिले ते लिहून टाकायचं. Cos 7 pi by 13 plus I sin 7 pi by 13 raised to 4. Correct. Upon cos 4 pi by 13 minus I sin 4 pi by 13 raised to what? 6. So use de Moivres theorem by applying de Moivres theorem to numerator and denominator both. दोघांना अप्लाय करायचं आपल्याला. मग काय येईल? z is equal to cos of याला आणि याला मल्टिप्लाय n थीटा असतो. करेक्ट. n थीटा. सो 4 into 7 that will be what? 28 pi by 13 plus I sin 28 pi by 13. ब्रॅकेट लिहिण्याची काही गरज नाही माझ्यामध्ये इथे. करेक्ट. सो 28 pi by 13. 28 pi by 13 upon. Similarly इथे पण करेक्ट 6 into 4, right? So cos of 24 pi by 13 minus I sin of 24 pi by 13. करेक्ट. आता याला फक्त आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे. सॉल्व्ह करण्याच्या आधी आपण काय करू शकतो? लेट्स फर्स्ट कन्वर्ट दिस इनटू द एक्सपोनेन्शियल फॉर्म. पण एक्सपोनेन्शियल फॉर्म आपला काय सांगतो? सी द एक्सपोनेन्शियल फॉर्म सेज e raised to I theta is equal to what? Cos theta plus I sin theta. काय? प्लस I sin theta. प्लस असतो इथे काय? मायनस. मग आपण हा आधी मायनस आपल्याला प्लस मध्ये कन्वर्ट करावं लागेल. आपल्याला त्यासाठी एक फॉर्म्युला माहित आहे की साइन थीटा साइन मायनस थीटा राईट इज व्हॉट? मायनस साइन थीटा. म्हणजे ही मायनस साइन जी आहे ती आत चालली जाईल. सो हाऊ इट इज गोइंग टू बी. सी. आणि आपल्याला हे पण माहित आहे की कॉस मायनस थीटा काय येतो? फक्त कॉस थीटा येतो. सो cos of 28 pi by 13 plus I sin 28 pi by 13 upon यालाच आपण कसं म्हणू शकतो? मायनस 24 पाय बाय 13. कॉस थिटा आणि कॉस मायनस थिटा सारखा असतो. त्यामुळे कॉस थिटा आणि कॉस मायनस थिटा सारखा राहील. हा जो मायनस साइन आत चालला जाईल. सो इथे प्लस येईल साइन ऑफ मायनस 24 पाय बाय 13. करेक्ट. आता आलं काय फॉर्म मध्ये बघा? कॉस थिटा प्लस आय साइन थिटा फॉर्म मध्ये. यस. मग आता आपण याला एक्सपोनेन्शियल फॉर्म मध्ये कन्वर्ट करू या. मग एक्सपोनेन्शियल फॉर्म काय येईल? हा जो येईल हा येईल ई रेस टू 28 पाय बाय 13 आय. करेक्ट. आणि हा जो येईल ई रेस टू मायनस 24 बाय 13 पाय आय. करेक्ट. मग आपला लगेच इंडायसेसचा फॉर्म्युला ए रेस टू एन अपॉन ए रेस टू एन. A raised to m upon a raised to n is what? A raised to m minus n. So this is going to be what? E raised to 28 pi I upon 13 minus minus काय होईल? Plus 24 pi I 13. So E 28 and 24 काय किती होतात? 40, 50, 52. 52 by 13 I. म्हणजेच काय आलं? 13 4s are 52. So E raised to 4 I pi. पाय इथे राहिला. सी. सो डन. पण अजून एक्झाम्पल संपलेलं नाही. आता याला कार्टेशियन याला परत पोलर फॉर्म मध्ये कन्वर्ट करा. पोलर फॉर्म काय येईल याचा? कॉस ऑफ 4 पाय प्लस आय साइन ऑफ 4 पाय.
सो सी 4 पाय कुठे येतो? हा 0, हा पाय, हा 2 पाय, हा 3 पाय आणि हा परत 4 पाय. आणि आपल्याला माहिती इथे साईन काय असतो? साईन 0 इज 0 and cos 0 is 1. म्हणजे sin 4 pi 0 येईल आणि cos 4 pi काय येईल? 1. So this is going to be the 1 plus 0i म्हणजे आन्सर काय आलं? 1. म्हणजेच हे जे आहे याचं टोटल याचा आन्सर किती आलं? 1. सी किती एकदम शॉर्ट आन्सर आले की नाही? आपल्याला दिसायला खूप कॉम्प्लिकेटेड दिसतं पण आन्सर केवढा आला? स्लो, शॉर्ट एकदम. सो कसं सोडवलं आपण? सगळ्यात आधी न्यूमरेटरला आणि डिनोमिनेटर दोघांना आपण काय वापरला? डी मॉव्हेर्स थेरम वापरला. आणि त्यानंतर आपण डी मॉव्हेर्स थेरम वापरल्यानंतर डिनॉमिनेटरला कॉस थिटा प्लस आय साइन थिटाच्या फॉर्म मध्ये आणलं. कशात? कॉस थिटा प्लस आय साइन थिटा, कारण हा कॉस थिटा प्लस मायनस आय साइन थिटा आहे. आणि ते आणल्यानंतर आपण दोघच्या दोघं एक्सपोनेन्शियल फॉर्म मध्ये कन्वर्ट केले. एक्सपोनेन्शियल फॉर्म मध्ये कन्वर्ट केल्यानंतर आपण इंडायसेसचे रूल्स वापरले. इंडायसेसचे रूल्स वापरून तो सिंगल एक्सपोनेन्शियल फॉर्म आला ई रेस टू 4 पाय आय. त्याला परत आपण पोलर फॉर्म मध्ये कन्वर्ट केलं. परत पोलर फॉर्म मध्ये कन्वर्ट करून आपल्याला मिळालं कॉस 4 आय प्लस आय साइन 4 आय. आणि आपण कॉस 4 आय ची व्हॅल्यू आपल्याला माहिती आहे 1 आणि साइन 4 आय ची व्हॅल्यू आपल्याला माहिती आहे 0. ते फक्त व्हॅल्यूज पुट केले आणि आपल्याला आन्सर मिळाला. करेक्ट. सो दिस इज हाऊ इट इज गोइंग टू बी. What is the next question now? Right. Let's see what next question we have. Okay. So the next one is like this. So they are saying express the following in terms of a plus ib using the de Moivre's theorem. याला आपल्याला a plus ib मध्ये लिहायचंय डी मॉव्हेर्स थेरम वापरून. आता याला आपण डी मॉव्हेर्स थेरम केव्हा वापरू? जेव्हा आपल्याकडे r आणि थीटा असेल. ओके. आणि मग त्यानंतर आपण त्याला डी मॉव्हेर्स थेरम वापरून सिंगल a प्लस आय च्या फॉर्म मध्ये आणू शकतो. चला मग आपण सॉल्व्ह करूया आता. लेट्स मे बी हॅव इट. मग दिलंय काय आपल्याला? सो लेट z is equal to minus 2 root 3 minus 2 I raised to 5. करेक्ट. आपण याला एक गोष्ट करू शकतो. आता मायनस टू बाहेर कॉमन काढायचा. राईट. मायनस 2 रेस टू 5. आत काय उरला? रूट 3 प्लस आय रेस टू 5. करेक्ट. सो rather than root minus 2 raised to 5, right? Let's take out the plus 2 as a there, right? Yeah, let's take out as a plus. So this would be minus and this would also be minus. आपण तसं का करतो? कारण आपल्याला क्वाड्रंट खूप मॅटर करतो. आपला हा जो पॉइंट आहे तो कुठल्या क्वाड्रंट मध्ये त्याच्यावरून आपला थीटा ठरतो. करेक्ट. सो दिस इज गोइंग टू बी लाईक दिस. सो 2 raised to 5 is 32 for sure. आणि minus root 3 minus I raised to 5. करेक्ट. सो से Z1 याला आपण Z1 मानू. Z1 कशाला? रूट 3 मायनस आय ला आपण Z1 मानू. चला तर मग आता मॉड ऑफ Z1 काय येणार आहे? मॉड ऑफ Z1 इज गोइंग टू बी व्हॉट? अंडर रूट मायनस रूट 3 चा स्क्वेअर प्लस मायनस 1 चा स्क्वेअर. रूट 3 चा स्क्वेअर इज 3 minus 1 चा स्क्वेअर इज 1. So this is going to be what? Under root 4, that is 2. Correct. This is going to be 2. Now argument of Z काय येणार आहे? Argument of Z म्हणजेच काय? tan of inverse y upon x minus 3 upon minus 1. That is tan inverse of root 3. But minus minus which quadrant? Third quadrant, right? Minus minus third quadrant म्हणजेच काय? pi plus. Okay. Tan of inverse root 3 काय तो? Tan of inverse root 3 is basically pi by 3. Correct. So this would be what? Pi plus pi by 3. So this means 4 pi by 3. Argument of Z काय आला? 4 pi by 3. So आपण Z1 कसा लिहू शकतो पोलर फॉर्म मध्ये? R cos theta plus I sin theta. Correct. This can be going to be theta. And this is what? R. So this is 2 and then cos of 4 pi by 3 plus I sin of
4π/3 करेक्ट. पण आपल्याला काय पाहिजे रेस टू 5 करेक्ट. सो दिस इम्प्लाइज आपण दोघांचा काय let's have raised to 5, right? Raised to 5. So raised to 5 will be what? 2 raised to 5 and cos of 2π/3 plus I sine of 4π/3. Correct? Raised to 5. आता डी मोवियस थेरम काय सांगतो आपला? याला A1 म्हणू आपण. This is what? Let's say 1. Correct? Now what is the डी मोवियस थेरम? डी मोवियस म्हणतो की इथे जो रेस टू पॉवर आहे तो इथे जातो मल्टिप्लाय करायला. करेक्ट. सो बाय डी मोवियस थेरम. डी मोवियस थेरम काय सांगतो? Z1 raised to 5 will be what? हा 2 raised to 5 असाच्या असा. पण हा काय होईल? 5 into 2. 10π/3 plus I sin 10π/3. करेक्ट. सो 2 raised to 5. आता 10π/3 कसा लिहू शकतो आपण? 10π/3 can be written as what? 3π plus π/3 or 4π minus 2π/3. Correct. But we don't want this. Let's have it like 3π plus π/3. So this is going to be what? Cos of 3π plus π/3 I sine of 3π plus π/3. Correct. Now see, this is interesting. इथे cos पाय असेल तर चेंज होत नाही. ओके, एन पाय जर असेल तर चेंज होत नाही. एन पाय प्लस थीटा विल बी व्हॉट? कॉस थीटा. बट जर कॉस एन पाय/2 असेल तर हा चेंज होतो. आता इथे हा चेंज होणार नाही कारण 3π आहे. करेक्ट. सो दिस वुड बी व्हॉट? 2 raised to 5. 3π कुठे आला? 0 पाय 2π आणि 3π आणि 3π प्लस म्हणजे इथे थर्ड क्वाड्रंट मध्ये फक्त टॅन पॉझिटिव्ह असतो आणि कॉट पॉझिटिव्ह असतो. साइन आणि कॉस काय असतात? निगेटिव्ह. सो हा काय येईल? मायनस कॉस ऑफ π/3 मायनस I साइन ऑफ π/3. करेक्ट. सो 2 raised to 5 मायनस साइन बाहेर. कॉस ऑफ π/3 काय येईल? π/3 म्हणजे 60 डिग्री. सो द 60 डिग्री दिस इज व्हॉट? 1/2 प्लस I √3/2. करेक्ट. साइन ऑफ 60 डिग्री काय होतो? √3/2. हा 2 इकडे बाहेर कॉमन निघेल. सो इट विल बी व्हॉट? एक 2 कॅन्सल होईल. सो मायनस 2 raised to 4 1 प्लस I √3. हा झाला Z1 raised to 5. पण आपल्याला 1 मध्ये काय दिलंय? Z इज इक्वल टू काय? 2 raised to 5 इंटू Z1 raised to 5. म्हणजे 2 raised to 5 इंटू हे आलं मायनस 2 raised to 4 into 1 plus I √3. So this is going to be what? Minus 2 raised to 9, 1 plus I √3. So this is what the Z is going to be, right? So it's easy. You just don't need to maybe worry, right? Solve it step by step and you will get the answer for sure. So याला सोडवण्याच्या 2-3 मेथड्स आहेत तशा, राईट? तुम्ही कोणत्या प्रकारे सोडवतात त्याच्यावर डिपेंड करतं. तुम्ही डायरेक्टली याला जो आहे हा जो पूर्ण आहे याला तुम्ही पोलर फॉर्म मध्ये कन्वर्ट करून मग raised to 5 घेऊ शकतात. ओके, किंवा 2 raised to 5 बाहेर काढूनही घेऊ शकतात. इट्स नॉट that hard, right? It's all depends like how you want to solve it. Correct. So just maybe see, जर तुम्हाला डी मोवियस थेरम वापरायचा असेल तर डी मोवियस थेरम वापरण्यासाठी तो पोलर फॉर्म मध्ये असणं गरजेचं आहे. पोलर फॉर्म पण कसा पाहिजे? कॉस थीटा प्लस आय साइन थीटा या फॉर्म मध्ये असला पाहिजे. ओके, नाव let's rub this out and we will go to the next part, that is what? Cube root of unity. Okay, what is a cube root of unity and how to solve it? Correct. Let's maybe let me first rough this out. Cube root of unity is easy. Okay, जसं स्क्वेअर रूट असतं तसं क्यूब रूट असतं. नाव क्यूब रूट म्हणजे नेमकं काय आपण ते बघूया. करेक्ट. सो लेट्स सी,
व्हॉट इज अ क्यूब रूट ऑफ युनिटी? सी, जर तुम्हाला सांगितलं स्क्वेअर रूट ऑफ युनिटी काढा, युनिटी म्हणजे काय? वन. युनिटी म्हणजे काय? वन. ओके, युनिटी म्हणजे वन, लक्षात ठेवा. नाव जर मी म्हटलं स्क्वेअर रूट ऑफ युनिटी काढा म्हणजे काय? तुम्हाला वनचं स्क्वेअर रूट काढायचं. मी तुम्हाला म्हटलं क्यूब रूट ऑफ युनिटी काढा तर काय? वनचं स्क्वेअर रूट, क्यूब रूट काढायचं. मी म्हटलं फोर्थ रूट काढा वनचं तर फोर्थ रूट ऑफ वन, nth रूट काढा वनचं तर nth रूट ऑफ वन. अशा प्रकारे तुम्हाला काढायचं. इथे आपल्याला कशावर फोकस करायचा आहे? क्यूब रूट ऑफ युनिटी. क्यूब रूट. सो क्यूब रूट ऑफ युनिटी, राईट? सो लेट z इज इक्वल टू काय? क्यूब रूट ऑफ वन, असं म्हणूया आपण, है की नाही? मग आपण काय करू आता? हा क्यूब रूट आहे, इकडे दुसरीकडे जाताना काय होणार आहे? क्यूब होणार आहे. सो बाय क्यूबिंग ऑन बोथ साइड्स, करेक्ट? दोघं साइड्सला काय करतोय आपण? क्यूब करतोय. मग क्यूब केल्यावर काय येईल? हा झेड क्यूब येईल आणि इकडे काय होईल? क्यूब रूट आणि क्यूब कॅन्सल होईल, सो वन, राईट? मग तुम्ही म्हणाल सर ते इझी आहे, झेड ची व्हॅल्यू वन आली, आपण पुढे का सोडवतो? फक्त वन येत नाही. इथे जर क्यूब आहे तर किती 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 रूट्स पाहिजे तिथे? तीन. इथे जर स्क्वेअर रूट राहिले असते किती रूट्स राहिले असते? दोन. आता क्यूब असल्यामुळे आपल्याला तीन रूट्स काढायचे तिथे. तीन कोणते मग ते बघूया, चला. सो झेड क्यूब मायनस वन इज इक्वल टू झिरो. हा वन इकडे आणला, मायनस झाला. ह्याच वनला आपण कसं लिहू शकतो? वनचा क्यूब पण लिहू शकतो, कारण वन रेस टू एन इज वन, राईट? वनचा कुठलाही पॉवर घ्या. आता आपल्याला एक फॉर्म्युला माहित आहे, ए क्यूब मायनस बी क्यूबचा. काय फॉर्म्युला ए क्यूब मायनस बी क्यूबचा? ए मायनस बी आणि ए स्क्वेअर प्लस ए बी प्लस बी स्क्वेअर, असा फॉर्म्युला आहे, करेक्ट? सो मग तो फॉर्म्युला इथेच वापरला तर काय येईल? झेड मायनस वन झेड स्क्वेअर झेड इंटू वन दॅट इज झेड आणि प्लस वन इज इक्वल टू झिरो, करेक्ट? मग याच्यावर आपण काय म्हणू शकतो? एक तर हे झिरो किंवा हे झिरो. आपण ऑलरेडी बघितलंय 10th मध्ये झेड मायनस वन इज इक्वल टू झिरो असेल, ऑर झेड स्क्वेअर प्लस झेड प्लस वन इज इक्वल टू झिरो असेल. आता हे जर झेड मायनस वन इज इक्वल टू झिरो असेल तर झेड इज इक्वल टू काय आला? वन. म्हणजे आपल्याला एक रूट मिळालं, एक रूट मिळालं ह्या इक्वेशनचं, याला म्हणू आपण वन. आपल्याला क्यूब रूट ऑफ युनिटी वन मिळाली. आता पण मी हे पण सॉल्व्ह करायचं आपल्याला. हे कसं सॉल्व्ह करायचं? हे सॉल्व्ह करायचं असेल तर आपण फॉर्म्युला मेथड वापरतो. तुम्हाला हे माहिती आहे, ए झेड स्क्वेअर प्लस ए झेड प्लस वन, नॉट ए झेड. लेट्स maybe talk about in terms of x rather. Okay, let's talk about in terms of x. So you know ax square plus bx plus c is equal to जर 0 असेल तर x चे व्हॅल्यूज काय येतात? मायनस बी प्लस और मायनस अंडर रूट बी स्क्वेअर मायनस 4ac अपॉन 2a. याला म्हणतात फॉर्म्युला मेथड. आपण 10th ला शिकलेलो आहोत. मग इथे आपण आता याला फॉर्म्युला मेथडने सॉल्व्ह करूया, राईट? सो इथे काय येईल? कम्पेअर विथ, कशाबरोबर कम्पेअर करायचं आपल्याला? ए झेड स्क्वेअर बी झेड प्लस सी इज इक्वल टू व्हॉट? झिरो. जर याला कम्पेअर केलं तर ए ची व्हॅल्यू काय येते? वन. बी ची व्हॅल्यू काय येते? वन. सी ची व्हॅल्यू काय येते? वन, राईट? मग आपल्याला आधी काढायचं आहे बी स्क्वेअर मायनस 4ac काढतो आपण आधी. हा काढतो बी स्क्वेअर मायनस 4ac, मग स्क्वेअर रूट काढतो, मग याच्यात पुट करतो. मग बी स्क्वेअर मायनस 4ac काय? वनचा स्क्वेअर वन, 4 इंटू वन इंटू वन. सो दॅट मीन्स वन मायनस फोर इज व्हॉट? मायनस 3. मग आपल्याला अंडर रूट बी स्क्वेअर मायनस 4ac काढायचं. अंडर रूट बी स्क्वेअर मायनस 4ac, मग काय येईल? तो अंडर रूट मायनस 3. मग यालाच आपण कसं लिहू शकतो? अंडर रूट 3 इंटू अंडर रूट मायनस 1. कारण अंडर रूट मायनस 1चा स्क्वेअर रूट आजपर्यंत कोणी काढलेलं नाही, पण त्याला आपण आय म्हणतो. म्हणजे हा काय आला? रूट 3 आय, करेक्ट? मग त्यामुळे या फॉर्म्युल्यावरनं झेड ची व्हॅल्यू काय आली? झेड इज इक्वल टू मायनस वन, म्हणजे बी ची व्हॅल्यू काय? वन, प्लस और मायनस याचं स्क्वेअर रूट काय आलं? अंडर रूट 3 आय अपॉन ट्वाइस ए. ए ची व्हॅल्यू वन आहे, सो 2. म्हणजेच क्यूब रूट ऑफ युनिटी किती आले? 3, करेक्ट? कुठले कुठले? झेड इज इक्वल टू वन एक आलं, मायनस वन प्लस रूट 3 आय बाय 2 हे दुसरं आलं, मायनस वन मायनस रूट 3 आय बाय 2 हे 3. असे हे काय आहेत? क्यूब रूट्स ऑफ युनिटी
आहेत, लक्षात ठेवा. आता जनरली क्यूब रूट्स ऑफ युनिटीला काय 1 याला म्हणतात ओमेगा आणि याला म्हणतात ओमेगा स्क्वेअर असं दाखवतात, लक्षात ठेवा. तुम्ही याला किंवा याला दोघांपैकी कोणाला पण ओमेगा म्हणू शकता. काय म्हणतात, याला म्हणतात ओमेगा. जर तुम्ही याला ओमेगा म्हटलं तर हा ओमेगा स्क्वेअर येणार आहे, जर तुम्ही याला ओमेगा म्हटलं तर हा ओमेगा स्क्वेअर येणार आहे. तो चला तुम्हाला मी प्रूव्ह करून दाखवतो. मग बघा, समजा जर ओमेगा घेतला आपण -1 प्लस √3/2, करेक्ट. मग ओमेगा स्क्वेअर म्हणजे काय, याचा स्क्वेअर. याचा स्क्वेअर काय येईल, -1 प्लस √3i/2 ब्रॅकेटचा स्क्वेअर. सो -1 चा स्क्वेअर इज व्हॉट 1, करेक्ट. -2√3i प्लस √3 चा स्क्वेअर 3 आणि हा आय चा स्क्वेअर अपॉन 2 चा स्क्वेअर काय आला 4. नाव दिस इज 1, दिस इज 2√3i असाच्या असा. आय स्क्वेअर म्हणजे काय, -1. -1 हा झाला -3 अपॉन 4. 1 - 3 किती आले, -2. सो -2 -√3i अपॉन 4. बघा, इथून तुम्ही -2 जर बाहेर कॉमन काढला, नॉट -2 +2 जर बाहेर कॉमन काढला, करेक्ट. -1 -√3i/4. सो 2 2 जार 4. आलं का आन्सर बघा. सो ओमेगा स्क्वेअर काय आला, -1 -√3i/2. आला का ओमेगा स्क्वेअर. याला आपण ओमेगा घेतला, आपल्याला ओमेगा स्क्वेअर हा मिळाला. सिमिलरली जर तुम्ही आता हा ओमेगा घेतला, तुम्हाला ओमेगा स्क्वेअर हा मिळेल. त्यामुळे ह्या दोघांपैकी तुम्ही कोणताही ओमेगा घेऊ शकतात. आता आपण रिव्हर्स घेऊन बघू, याला ओमेगा घेऊ. सो लेट्स टेक इट लाईक रिव्हर्स वे, राईट. सो वी विल कन्सिडर इट इन अ डिफरंट वे, करेक्ट. सो आपण ओमेगा इज इक्वल टू काय, -1 -√3i हा घेतो. मग इथे काय येईल, मायनस येईल. मग हा जर मायनस आला तर इथे येईल प्लस. मग हा प्लस, हा -3 अँड +1 हा -2 येईल, पण इथे प्लस येईल. मग इथे प्लस येईल आणि झालं, दिस विल बी +2, करेक्ट. म्हणजे तुम्ही कुठलाही ओमेगा घेऊ शकतात आणि कुठल्याही प्रकारे, हा जर ओमेगा तर हा ओमेगा स्क्वेअर. मग रूट्स किती आले, 3, करेक्ट. 1 ओमेगा आणि ओमेगा स्क्वेअर. सो जर तुम्ही आता इथे बघितलं, सी या आता मी एक वेळेस हे रफ करतो जेणेकरून तुम्हाला कळालं असेल. सी, आपण क्यूब रूट ऑफ युनिटी काढले, झेड क्यूब इज इक्वल टू 1 घेतलं, करेक्ट. आणि आपल्याला ह्या दोन गोष्टी मिळाल्या, करेक्ट. सो झेड स्क्वेअर प्लस झेड प्लस 1 इज इक्वल टू 0 आणि झेड -1 इज इक्वल टू व्हॉट 0, म्हणजे झेड इज इक्वल टू व्हॉट 1. आणि आपण ज्यावेळेस क्यूब रूट्स ऑफ युनिटी काढले, आपल्याला मिळाला 1 ओमेगा आणि ओमेगा स्क्वेअर, करेक्ट. म्हणजेच थोडक्यात समजा आपण जर आता यांच्या व्हॅल्यूज याच्यात टाकल्या, सो व्हॉट इट विल बी, करेक्ट. लेट मी जस्ट शो यू सम प्रॉपर्टीज ऑफ a cube root of unity. Let me just rub this out and then we will basically start with the properties of cube roots of unity. Okay, now see, let's maybe write down these things again, right? So आपण काय बघितलं, we saw z is equal to 1, that's one thing. And we saw, so 1 omega and omega square are the roots, correct. So इथं जर तुम्ही इथे ओमेगा पुट केला, तर ओमेगा आणि ओमेगा स्क्वेअर काय, याचे रूट्स आहेत. याचे रूट्स काय आहेत, ओमेगा अँड ओमेगा स्क्वेअर, आणि हा सिंपल 1 आहे. मग इथे जर तुम्ही ओमेगा टाकला, काय येईल, ओमेगा स्क्वेअर प्लस ओमेगा प्लस 1 इज इक्वल टू 0, लक्षात घ्या. सो वन थिंग इज व्हॉट, ओमेगा इज इक्वल टू 1 एक प्रकार आहे. याच्यावरनं काय म्हणू शकतो आपण, ओमेगा इज इक्वल टू 1. जर याच्यात आपण ओमेगा टाकला तर काय येईल, ओमेगा स्क्वेअर प्लस ओमेगा प्लस 1 इज इक्वल टू 0. जर आपण याच्यात ओमेगा स्क्वेअर टाकला तर काय, ओमेगा स्क्वेअरचा स्क्वेअर काय होईल, रेस टू 4 प्लस ओमेगा स्क्वेअर प्लस 1 इज इक्वल टू 0. तर ह्या प्रॉपर्टीज आहेत, लक्षात ठेवा. ओमेगा इज इक्वल टू 1, ओमेगा स्क्वेअर प्लस ओमेगा प्लस 1 इज इक्वल टू 0, omega raised to 4 plus omega square plus 1 is equal to 0. Okay, so these are going to be the properties of cube roots of unity. आपण याच्यावरचे एक्झाम्पल्स पण बघणार आहोत, पण आधी आपण स्लाइड शो कडे जाऊ आणि स्लाइड शो वरती लेट्स सी, राईट, व्हॉट एक्झॅक्टली आर वी हॅव्हिंग. कारण आपण स्लाइड शो पुढे बघितलेलाच नाहीये. सी,
मग आपण बघितलं डी मॉव्हेज थेरम म्हणजे काय, क्यूब रूट्स ऑफ युनिटी म्हणजे काय ते पण बघितलं. मग डी मॉव्हेज थेरम आपण काय बघितला, जर राईट इथे एक ब्रॅकेट सुटलाय, सो हा पूर्ण याला ब्रॅकेट आहे, हा रेस टू एन आर ला पण आहे. सो आर कॉस थिटा प्लस आय साइन एन थिटा रेस टू एन जर असेल तर आर रेस टू एन कॉस ऑफ एन थिटा प्लस आय साइन ऑफ एन थिटा. तुम्ही आर रेस टू एन काढू शकता, डायरेक्टली म्हणू शकता की कॉस थिटा प्लस आय साइन थिटा रेस टू एन इज इक्वल टू व्हॉट, कॉस ऑफ एन थिटा प्लस आय साइन ऑफ एन थिटा. आपण हा डी मॉव्हेज थेरम बघितला, त्याच्यावरचे एक्झाम्पल्स बघितले आहेत. आपण हे सर्व एक्झाम्पल्स 3 एक्झाम्पल्स आपण बघितलेले आहेत. सगळीच्या सगळे एक्झाम्पल्स मी काही सॉल्व्ह केलेले नाहीत. जर तुम्हाला काही पर्टिक्युलर एक्झाम्पल सॉल्व्ह करून पाहिजे असतील तर कमेंट क्षेत्रात तुम्ही लिहू शकता की सर अशा अशा एक्सरसाइज मधलं हे एक्झाम्पल किंवा एखादा हे तुम्ही वाटलं ते टाईप करून पाठवू शकता, हे एक्झाम्पल मला सॉल्व्ह करून पाहिजे, राईट, किंवा मला मदत करा, मी नक्कीच ते एक्झाम्पल सॉल्व्ह करून तुम्हाला हेल्प करण्याचा प्रयत्न करेल. आपण क्यूब रूट्स ऑफ युनिटी बघितले, जर झेड क्यूब इज इक्वल टू 1 असेल तर झेड इज इक्वल टू काय असतो, 1 असतो, -1 प्लस रूट 3 आय अपॉन 2 येतो, आणि -1 मायनस रूट 3 आय अपॉन 2 पण येतो. जर आपण याला ओमेगा म्हटला तर हा ओमेगा स्क्वेअर येतो, आणि याला जर ओमेगा म्हटला तर हा ओमेगा स्क्वेअर येतो. म्हणून आपण काय म्हणतो, 1 ओमेगा आणि ओमेगा स्क्वेअर आर द क्यूब रूट्स ऑफ युनिटी, रिमेंबर. ओके, ना प्रॉपर्टीज ऑफ क्यूब रूट्स ऑफ युनिटी. ओमेगा काय, कॉम्प्लेक्स क्यूब रूट ऑफ युनिटी 1 आहे, सो ओमेगा क्यूब काय येतो, 1 येतो. ओमेगा क्यूब मायनस 1 आपण आता ऑलरेडी सॉल्व्ह करून बघितलं, त्यामुळे ओमेगा स्क्वेअर प्लस 1 काय येतो, 0. ओमेगा स्क्वेअर इज इक्वल टू व्हॉट, 1 अपॉन ओमेगा, आणि 1 अपॉन ओमेगा स्क्वेअर इज इक्वल टू व्हॉट, ओमेगा. ओके, देन ओमेगा क्यूब इज इक्वल टू 1, याचा अर्थ काय, ओमेगा रेस टू 3 च्या पॉवर मध्ये मल्टिपल किती असलं तरी आन्सर काय येणार आहे, 1. आपण अप्लाय करणार आहोत. ओमेगा रेस टू 4 कसा काढू शकतो आपण, ओमेगा रेस टू 4 म्हणजेच काय, रेस टू 3 इंटू ओमेगा, सो रेस टू 3 काय तो 1, सो दॅट विल बी ओमेगा. याचाच अर्थ काय झाला का, ओमेगा रेस टू 3n प्लस 1 विल बी ओमेगा. का, कारण ओमेगा रेस टू 3n इथे काय सांगतो, 1. जर तो 1 असेल तर हा दिस इज गोइंग टू बी व्हॉट, ओमेगा रेस टू 3 इंटू ओमेगा, दॅट विल बी ओमेगा. ओमेगा रेस टू 5 तसाच काढता येईल आपल्याला, ओमेगा स्क्वेअर इंटू ओमेगा क्यूब, ओमेगा क्यूब 1 येतो, ओमेगा स्क्वेअर ओमेगा येतो, सो दॅट्स द आन्सर, करेक्ट. सो ओमेगा रेस टू 3n प्लस 2 विल बी व्हॉट, अगेन ओमेगा स्क्वेअर. ओमेगाचा कॉन्जुगेट येतो ओमेगा स्क्वेअर, आणि ओमेगा स्क्वेअर ओमेगा कॉन्जुगेटचा स्क्वेअर येतो ओमेगा. Okay, now let's have some examples. Okay, so the examples are here, and let's maybe solve those examples. Yeah. So example solve करण्यासाठी तुम्हाला काही गोष्टी माहिती पाहिजेत. काय माहिती पाहिजेत आपण इथे लिहून टाकूया. Correct. Let me just select a pen. Yeah. So सगळ्यात आधी ओमेगा इज इक्वल टू 1, पहिली गोष्ट. ओमेगा क्यूब इज इक्वल टू 1. ओमेगा रेस टू 3n इज इक्वल टू 1. करेक्ट. ओमेगा स्क्वेअर इज इक्वल टू ओमेगा. Omega square plus omega plus 1 is equal to 0. Omega raised to 4 omega square plus 1 is equal to 0. Correct. Omega चा conjugate is what, omega square, right. आणि ओमेगाचा कॉन्जुगेटचा स्क्वेअर म्हणजे काय, ओमेगा. ओके, ऍटलीस्ट ह्या गोष्टी तरी आपल्याला इथे लागणार आहेत. चला आता मग पहिली गोष्ट काढूया आपण. फर्स्ट, ओमेगा रेस टू 18. सगळ्यात आधी आपण कसं लिहू शकतो, ओमेगा रेस टू 18 म्हणजेच काय, लेट मी रब दिस आउट. आपण मी इथे 3 लिहिला, 3 च्या मल्टिपल्स मध्ये काढायचं, तुम्हाला 3 च्या मल्टिपल्स मध्ये काढायचं. सो ओमेगा इज व्हॉट, 3 इंटू 6, 3 6 जा 18, आणि आपल्याला ओमेगा रेस टू इंटू 3n काय तो 1, सो दिस इज गोइंग टू बी व्हॉट, 1. इझी. सेकंड, ओमेगा रेस टू 21 काय येईल, 3 इंटू 7, सो अगेन 3n, सो दिस इज 1. जर एखादं आपण दुसरं एक्झाम्पल घेतलं, ओमेगा रेस टू 579, लेट्स, करेक्ट. मग याचा आन्सर काय, सी, मग अशा वेळेस तुम्ही 579 डिवायडेड बाय 3 करा. करेक्ट. 3 1 जा 3, सो 2, 3 9 जा 27, that is 0. Correct. Instead of let's say, okay, or maybe instead of 79, right, let's say 78. Okay, let's have a 78. म्हणजे कारण हे सगळे 3 च्या मल्टिपल्स आहेत, हा 3 च्या मल्टिपल्स आला, मग आपल्याला काहीतरी वेगळं दुसरं घेण्यासाठी मी 78 घेतला. सो दिस इज 78, सो दिस विल बी 8, सो 3 2s are 6, उरले किती, 2.
सो यालाच आपण कसं म्हणू शकतो, ओमेगा रेस टू 192 इंटू ओमेगा स्क्वेअर. करेक्ट. म्हणजे ओमेगा रेस टू 192 इज व्हॉट, 192 इंटू 3. ओके. कारण 192 इंटू 3 570 कसं लिहू शकतो आपण, 578. वी कॅन राईट 3 इंटू 192 प्लस 2. सो 3 इंटू 192 हा काय झाला 1 आणि हा ओमेगा स्क्वेअर. सो आन्सर काय आला ओमेगा स्क्वेअर. आणि ओमेगा स्क्वेअर म्हणजेच काय नेमका ओमेगा. इझी. या. सो now omega square is not equal to omega, right? This is going to be omega square. Okay. So that's how we are going to solve it. Now what is the next example we have? The next example what we have is, let me just maybe take it out, that next example. Yeah. So if omega is a complex cube root of unity, show that 2 minus omega square is equal to what? 7. Easy. So let's start to solve it. कुठलंही example hard नसतं. You just need to basically solve it step by step. So first, यांच्यापैकीच काहीतरी वापरायचं आपल्याला, नथिंग एल्स. काय दिले त्यांनी, 2 मायनस ओमेगा स्क्वेअर इज इक्वल टू 7 दाखवायचं आहे. मग आपण LHS घेऊया. LHS काय आहे, 2 मायनस ओमेगा स्क्वेअर. मग याला एक्सपांड करायचं. आधी 2 ने मल्टिप्लाय करा, मग ओमेगाने. 2 ने मल्टिप्लाय केलं, 2 इंटू 2 4 मायनस 2 ओमेगा स्क्वेअर मायनस 2 ओमेगा. करेक्ट. आणि मायनस मायनस काय झाला, प्लस ओमेगा क्यूब. सो 4 इथे मायनस 2 काय निघेल कॉमन, ओमेगा स्क्वेअर प्लस ओमेगा. आणि ओमेगा क्यूब काय तो 1. वी नो दॅट, राईट. ओमेगा क्यूब इज 1. इथे लिहायचं ओमेगा क्यूब इज इक्वल टू व्हॉट 1. मग काय आला 4 प्लस 1 5 मायनस 2 ओमेगा स्क्वेअर प्लस ओमेगा. आता बघा, जर हे बघितलं तुम्ही, ओमेगा स्क्वेअर प्लस 1 इज इक्वल टू काय 0. मग हा 1 जर तिकडे पाठवला तर ओमेगा स्क्वेअर प्लस ओमेगा इज इक्वल टू काय आला -1. मग इथे हा काय येईल -1. सो 5 मायनस 2 इंटू -1. कारण काय लिहायचं, ओमेगा स्क्वेअर प्लस ओमेगा इज इक्वल टू -1. So 5 minus minus plus 2 is equal to what? 7. That is what? RHS. Hence proved. हार्ड आहे का काही? नाही, राईट. फक्त इथले काही फॉर्म्युले तुम्हाला वापरायचे आहेत. एक्सपांड करा. एक्सपांड करून ओमेगा क्यूबची व्हॅल्यू टाका, ओमेगा प्लस ओमेगा स्क्वेअरची व्हॅल्यू टाका आणि तुम्हाला ते आन्सर मिळेल. करेक्ट. सो लेट्स मे बी हॅव द नेक्स्ट एक्झाम्पल नाव. Next example is 1 plus omega square raised to 6 is equal to what? 64. हे पण खूप इझी एक्झाम्पल आहे. 1 प्लस ओमेगा मायनस ओमेगा स्क्वेअर रेस टू 6. परत याच्यावरनच. करेक्ट. हे जे आहे हे मी रफ करतो आता. करेक्ट. याच्यावरून तुम्ही काय म्हणू शकतात, आपल्याला 1 प्लस ओमेगा पाहिजे. बघा 1 प्लस ओमेगा पाहिजे. मग हा 1 प्लस ओमेगा इकडे ना, ओमेगा स्क्वेअर तिकडे जाईल. सो मायनस ओमेगा स्क्वेअर. करेक्ट. मग इथे काय येईल, याची व्हॅल्यू आपण टाकली मायनस ओमेगा स्क्वेअर आणि ऑलरेडी मायनस ओमेगा स्क्वेअर आहे रेस टू 6. रिझन काय लिहायचा, 1 प्लस ओमेगा इज इक्वल टू व्हॉट, मायनस ओमेगा स्क्वेअर. हा काय झाला -2 ओमेगा स्क्वेअर रेस टू 6. सो -2 रेस टू 6 आणि ओमेगा स्क्वेअर रेस टू 6. सो -2 रेस टू 6 किती आले 64 आणि ओमेगा रेस टू 6 12 झाले. 12 म्हणजेच काय, हा 3 रेस टू n आहे, म्हणजे हा काय झाला 1. सो 64 इंटू ओमेगा रेस टू व्हॉट 3 इंटू 4, that is 64 into 1. So answer is what? 64. Easy. Nothing is hard. फक्त काय आहे की तुम्हाला फॉर्म्युले वापरायचे आहेत. Okay. So LHS is equal to RHS. What is the third example now? The third example is going to be correct. Which is the one 1 plus omega cube. Yeah.
थर्ड आपल्याला दाखवायचं आहे दिस इज इक्वल टू 0. सो लेट्स टेक द LHS डायरेक्टली. LHS काय 1 प्लस ओमेगाचा क्यूब मायनस 1 प्लस ओमेगाचा स्क्वेअर चा क्यूब. व्हॉट इज 1 प्लस ओमेगा याच्यावरनं मायनस ओमेगा स्क्वेअर चा क्यूब मायनस आणि 1 प्लस ओमेगा काय येईल मायनस ओमेगाचा क्यूब. कारण काय लिहायचं 1 प्लस ओमेगा इज इक्वल टू व्हॉट मायनस ओमेगा स्क्वेअर आणि 1 प्लस ओमेगा स्क्वेअर इज इक्वल टू व्हॉट मायनस ओमेगा. करेक्ट. सो मायनस ओमेगा स्क्वेअरचा क्यूब. सो दिस विल बी व्हॉट मायनस ओमेगा रेस टू 6. का कारण मायनस 1 रेस टू 3 इज 1 मायनस 1 मायनस अगेन दिस विल बी व्हॉट मायनस ओमेगा क्यूब राईट किंवा मायनस क्यूब आहे त्यामुळे मायनस येईल. सो मायनस ओमेगा रेस टू 6. This is 3 into 2 minus minus plus omega cube. This is going to be 1 का कारण 3 raised to n आहे. So this is minus 1 आणि हा plus 1 omega cube is equal to 1. आला का 0 that is RHS. Hence proved. Easy. So that's how it is going to be. Okay. Now let's take the next example what we have. Nothing is hard. You just need to actually solve it step by step. And this is the last video on the complex number. Okay. Let me delete this one and then get the next one. Control C, yeah, and Control V, yeah. So if omega is a complex root of infinity, right, find the value of this. It's easy. Now let's see. Let me select a pane first. Yeah. First, what they are saying is omega plus 1 upon omega ची value काढायची. Cross multiply omega into omega, omega square plus 1 upon omega. पण ओमेगा स्क्वेअर प्लस 1 काय येईल मायनस ओमेगा. करेक्ट. सो मायनस ओमेगा अपॉन ओमेगा, ओमेगा ओमेगा कॅन्सल. सो मायनस 1. इझी. दॅट्स हाऊ इट इज गोइंग टू बी. तुम्ही इथे हे रिझन लिहू शकतात की मायनस ओमेगाला. नथिंग इज हार्ड. बघा खूप खूप सिंपल एक्झाम्पल्स आहेत. ओके. नेक्स्ट एक्झाम्पल. ओमेगा स्क्वेअर, ओमेगा क्यूब, ओमेगा रेस टू 4. करेक्ट. याच्यातनं काय कॉमन निघेल ओमेगा स्क्वेअर कॉमन निघाला. काय उरला 1 प्लस ओमेगा प्लस ओमेगा स्क्वेअर. पण 1 प्लस ओमेगा स्क्वेअर काय येतो 0. सो ओमेगा स्क्वेअर इंटू 0. आन्सर काय आलं 0. करेक्ट. दिस इज द सेकंड वन. व्हॉट इज द थर्ड वन. थर्ड वन इज व्हॉट 1 प्लस ओमेगा स्क्वेअरचा क्यूब. 1 प्लस ओमेगा स्क्वेअर काय येतो 1 प्लस ओमेगा स्क्वेअर इथून मायनस ओमेगा येईल. सो मायनस ओमेगाचा क्यूब. रिझन काय लिहाल 1 प्लस ओमेगा स्क्वेअर इज इक्वल टू व्हॉट मायनस ओमेगा. इथे रिझन काय लिहाल 1 प्लस ओमेगा स्क्वेअर इज इक्वल टू व्हॉट 0. नाव मायनस 1 आणि ओमेगा क्यूब काय तो 1. सो दिस इज गोइंग टू बी मायनस 1. डन. सी द क्वेश्चन्स वर प्रिटी इझी. लेट्स सी व्हॉट वी हॅव एज अ नेक्स्ट एक्झाम्पल. ओके. द नेक्स्ट एक्झाम्पल आपलं मे बी क्यूब रूट ऑफ युनिट रिलेटेड नाही त्यामुळे मी हे सगळे जे फॉर्म्युले आहेत ते रफ करतोय. ओके. नाव what we have it as a next. This is a good kind of example. You just need to know what is the concept. So they are saying find the equation of the Cartesian equation in Cartesian coordinates of the locus of a z. Locus म्हणजे काय. लोकस म्हणजे असा सेट ऑफ पॉइंट्स. आता समजा मी तुम्हाला एक सर्कल दिलं. आता मला जर तुम्ही सांगा मी ही एक लाईन दिली एक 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 इक्वेशन देतो तुम्हाला. लोकस म्हणजे काय सेट ऑफ पॉइंट्स. जे आपल्याला इक्वेशन दिलं असेल ते इक्वेशन ज्या ज्या पॉइंट्सला सॅटिस्फाय करणार असेल त्याला म्हणतात लोकस. आता मी जर तुम्हाला म्हटलं की लेट मी सिलेक्ट अ पेन. आय थिंक या. जर मी तुम्हाला म्हटलं एक्स स्क्वेअर मायनस 5x प्लस 6 इज इक्वल टू 0. हे इक्वेशन आहे. याचा लोकस सांगा. लोकस म्हणजे काय याला याच्या कोणकोणत्या व्हॅल्यूज आहेत ते सॅटिस्फाय करणार. म्हणजे याचा लोकस काय येईल एक सेट येईल संच. आणि याचे सोल्युशन्स काय येतात 3 and 2. सो द लोकस ऑफ दिस इज गोइंग टू बी व्हॉट 3 and 2.
पण आता मला सांगा तुम्ही x 3x प्लस y इज इक्वल टू 2 याचा लोकस काय? हे the locus is what? The set of all points, set of all points on a straight line. या स्ट्रेट लाईन वर असलेले सगळे पॉइंट्स म्हणजे काय लोकस झालं. करेक्ट. मग अशा प्रकारचं आपल्याला इक्वेशन काढायचं आहे कोणतं ह्या दोघांच्या याचं. सो लेट्स मे बी सी राईट हाऊ डू वी डू दॅट. करेक्ट. सो let's see. The very first thing is what? Mod of z is equal to 0. First, mod of z is equal to 10, sorry. So let z is equal to what? X plus iy. Correct. So this implies that mod of z काय येईल? Under root x square plus y square. पण mod of z काय दिलं आपल्याला? 10. So 10 is equal to what? Under root x square plus y square. म्हणजेच काय झालं? हा स्क्वेअर रूट इकडे स्क्वेअर होईल. सो एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर इज इक्वल टू 100. आणि कशाचं इक्वेशन आहे? सर्कलचं इक्वेशन आहे. कशाचं इक्वेशन आहे? सर्कलचं. सर्कल विथ सेंटर 0 0 आणि रेडियस 10. मग याचाच अर्थ हे जे आहे हे दिलेलं जे आहे राईट याचा लोकसचं इक्वेशन काय की हे आहे हे रिप्रेझेंट काय करतं? हे रिप्रेझेंट करतं एक सर्कल. हे रिप्रेझेंट करतं एक सर्कल ज्याचा सेंटर 0 0 आहे ओरिजिन आणि रेडियस किती आहे? 10 आहे. ओके. लेट्स टेक द नेक्स्ट एक्झाम्पल. Next example is what? Mod of z minus 3 is equal to 2. Mod of z minus 3 is equal to 2. Now, let z is equal to what? X plus iy. So this implies that z minus 3 will be what? X plus iy minus 3. म्हणजेच काय? x minus 3 आणि iy. करेक्ट? z minus 3. मग आपण दोघांचा काय करायचं आहे? मॉड z minus 3 चा मॉड इज इक्वल टू व्हॉट? मॉड ऑफ x minus 3 प्लस मॉड ऑफ हे आपल्याला काढायचं आहे हे लक्षात ठेवा. सो दिस इज 2 दिलंय आपल्याला. करेक्ट. आणि याचा मॉड काय येईल? अंडर रूट x minus 3 चा स्क्वेअर आणि y चा स्क्वेअर. हा स्क्वेअर देताना स्क्वेअर रूट होईल. सो काय आलं? x minus 3 ब्रॅकेट स्क्वेअर प्लस y स्क्वेअर इज इक्वल टू व्हॉट? 2 चा स्क्वेअर काय आला? 4. So the equation of the locus of this particular equation is right is what? X minus 3 bracket square plus y square is equal to 4. हा हे आहे सर्कल. हे काय आहे? सर्कल विथ सेंटर 3 and 0 आणि रेडियस काय याची? 2. रिमेंबर. कारण सर्कलचं इक्वेशन काय येतं? x minus a ब्रॅकेट स्क्वेअर प्लस y minus b ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू व्हॉट? r स्क्वेअर. आणि ए बी काय असतो? सेंटर असतो आणि आर काय असते? रेडियस असते. रिमेंबर. सो दिस इज व्हॉट इट इज गोइंग टू बी. तुम्हाला यांच्यापैकी कुठले एखादं एक्झाम्पल अवघड जात असेल तर तुम्ही कमेंट मध्ये मेन्शन करू शकता आणि आपण ते एक्झाम्पल घेण्याचा प्रयत्न करूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये वगैरे. राईट. सो दॅट्स हाऊ इट वॉज. लेट्स मे बी गो बॅक टू अवर स्लाइड्स. मग हे आपण सगळं सोडवलं. सो आताच्या ह्याच्यात एवढंच आपण इथे कॉम्प्लेक्स नंबर हे पूर्णच्या पूर्ण चॅप्टर संपवलेलं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण मॅथ्स 1 मधलं मॅट्रायसेस हे चॅप्टर सुरू करणार आहोत. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील आणि याच्यातून तुम्हाला खूप काही शिकायला मिळणार आहे. आणि शक्य तेवढ्या गरजू विद्यार्थ्यांपर्यंत ह्या युट्यूब चॅनलची लिंक शेअर करा जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना ह्या युट्यूब चॅनलचा फायदा होईल आणि त्यांना घरी बसल्या मॅथमॅटिक्सचा अभ्यास पूर्णपणे करता येईल. सो I wish you happy learning with the GravityTech. Please do like, subscribe and share this. Thank you.